लॉकडाऊन असो वा नसो, नेहमी जर आपल्याला एखाद्या दिवशी आठवड्यात भाजीचा प्रश्न पडला, कोणती भाजी करावी किंवा नेहमी ह्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल, तर आपण आठवड्यातून एकदा कांद्याची ही चटपटीत रेसिपी करू शकता. नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत कांद्याची चटपटीत भाजी व तांदळाची भाकरी बनवण्याची सोपी रेसिपी. तर चला सुरू करूया. सध्या सगळीकडेच लॉकडाऊन सुरू आहे, त्यामुळे भाजीपाला बिलकुलच मिळत नाही आणि मार्केटमध्येही जाण्याची भीती वाटते. अशा वेळी भाजीला काय बनावं हा प्रश्न पडलेला असतो. तर आपण आता कांद्याची चटपटीत रेसिपी तयार करणार आहोत. ती आता तुम्ही बघू शकता. या रेसिपीमुळे तुम्हाला भाजीची गरज पडणार नाही आणि तीही सगळे आवडीने खातात. जे एक पोळी खात असेल जेवणाबरोबर ते 2 पोळ्या खातील याची गॅरंटी आहे. या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे कांदे. हे आमच्याकडे मोठे कांदे नसल्यामुळे छोटेच आम्ही 5-7-8 कांदे घेतलेले आहे आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर आणि तिखट मीठ हे आपण चवीनुसार टाकणारच आहोत. ह्या रेसिपीची सगळ्यात पहिली स्टेप आहे कांदा बारीक चिरून घेण्याची. तर आपण आता सगळेच करून एक करून सगळे कांदे चिरून घेणार आहोत. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आपले सगळे कांदे आता चिरून झालेले आहे. आता आपण पुढील स्टेप करूया. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण हे तेल टाकूया. आता या तेलामध्ये थोडे जिरे टाकूया, थोडी मोहरी टाकू. आता हे जिरे चांगले लालसर झाल्यानंतर यामध्ये आपण हा कांदा टाकूया. आता हा कांदा आपल्याला चांगला लालसर कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला सारखा कांदा हलवत राहायचा आहे. कांद्याची ही चटपटीत रेसिपी खूपच टेस्टी असते आणि ती सर्वांनाच आवडेल यामध्ये शंका नाही. ज्या लोकांना नेहमीच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर त्यांनी ही रेसिपी करून पहा, त्यांना खूपच आवडेल. हा कांदा चांगला लालसर परतून झालेला आहे. यामधून तेल सुटतं, याचाच अर्थ आपला कांदा चांगला परतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडी हळद टाकूया. अर्धा चमचा तिखट टाकू. चवीनुसार मीठ टाकू. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. ही रेसिपी करताना आमच्या तोंडाला पाणी सुटलं तसं तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल, कारण कांद्याचा सुगंध सर्व घरभर सुगंध दरवळत आहे. आता यामध्ये आपण थोडा शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटामुळे या रेसिपीची लज्जत अजूनच वाढते आणि आपण आता त्यावर कोथिंबीर टाकूया. तुम्ही पाहू शकता आपली रेसिपी दिसायला किती सुंदर दिसते आहे यामुळे, आणि ती खाण्यासही अशीच टेस्टी असेल यात शंका नाही. आपली ही कांद्याची चटपटीत रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपण ही कांद्याची भाजी पोळीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो, परंतु आज आम्ही आपल्यासाठी नवीनच तांदळाची भाकरी बनवणार आहोत. त्या भाकरीसाठी लागणार आहे आपल्याला तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ हे सगळ्यांच्या घरात दळलेलं असतं. त्यामध्ये आता आपण थोडं मीठ टाकून घेणार आहोत. आता हे पीठ आपण भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून जसं बाजरीच्या भाकरीचं पीठ भिजवतो तसंच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता ही भाकरी आपण थापून घेऊ. आपली ही भाकरी आता थापून झालेली आहे. आता ती तव्यावर आपण भाजून घेऊ. जशी बाजरीची भाकरी बनवतो तशीच ही भाकरी बनवायची आहे. ती खाण्यास खूपच टेस्टी असते. आता ही भाकरी आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. या भाकरीला पापड्या येण्यासाठी आपण आता ही गॅसवर भाजूया. तुम्ही पाहू शकता आपली भाकरी किती टम्म फुगलेली आहे. तिला किती छान पापुडाही आलेला आहे. आपली ही रेसिपी आता पूर्णपणे तयार झालेली आहे.
आपली कांद्याची चटपटीत भाजी आणि तांदळाची भाकरी तयार आहेत. लॉकडाऊनमध्ये आपण ही जर ट्राय केली तर निश्चितच एक चपाती याच्याबरोबर जास्त खाऊ शकता. आम्हाला विश्वास आहे ही कांद्याची चटपटीत भाजी आणि तांदळाची भाकरी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.